हॅलो फ्रेंड्स, नमस्कार मंडळी, नमस्कार. कुठलीही गोष्ट, विषय किंवा कृती करायची म्हटली की ती साचेबद्ध पद्धतीनेच व्हावी असा बऱ्याच जणांचा आग्रह असतो. अहो, पण चौकटी बाहेरचे विचार मात्र आपल्याला अधिक प्रगल्भ बनवतात, नाही का? नवा दृष्टिकोन देतात, आपल्या प्रगतीला एक नवं वळण मिळतं त्यामुळे. आणि आपली ही शाळा सुद्धा चौकटी बाहेरचा अभ्यास अगदी सोपा करून शिकवते. म्हणूनच मी आरजे रेश्मा आणि स्मितीन वीत पुन्हा एकदा नव्या अभ्यासाची नवी विस्तृत चौकट घेऊन आलोय आपल्या शाळे बाहेरच्या शाळेत. स्मितीन सर, जेव्हा आपण म्हणतो की चौकटी बाहेरचा विचार, चौकटी बाहेरचा अभ्यास, पण जेव्हा आपण विषयांचा विचार लक्षात घेतो तेव्हा एक गोष्ट कळते की इतर विषय म्हणजे अगदी मराठी, इतिहास, भूगोल, विज्ञान हे विषय लौकिक वाटतात, असतात मुळात ते. पण गणिताचं तसं नसतं. गणिताचा एक साचा तयार असतो, एक ठरलेला असतो त्याचा एक साचा, आणि प्रत्येक कृती ही स्टेप बाय स्टेपच होत असते. म्हणून मला आज तुम्हाला असं विचारायचंय की गणिताची पहिली स्टेप काय असायला हवी. छान रेश्मा, तू जे म्हणतेस ते एकदम बरोबर आहे. कारण गणित हा विषय लवचिक नसतो, त्याच्यामध्ये स्पष्टता असते. म्हणजे अगदी म्हटलं तर 2 + 2 म्हणजे जगाच्या पाठीवर कुठेही गेलं तरी त्याचं उत्तर हे 4 येणार आहे. अगदी बरोबर. तसंच गणितामध्ये एक क्रम असतो, एक आकृतीबंध असतो, म्हणजे पॅटर्न असतो. सुरुवातीला मुलांना जर सोप्या पद्धतीने लहान मोठा, कमी जास्त अशा गोष्टी जर समजल्या आणि मग त्यात त्याचीच पुनरावृत्ती होत गेली तर आपल्याला लक्षात येतं की आपल्याला आणखीन आणखीन गणिताच्या गोष्टी स्पष्ट होतात. उदाहरणार्थ पाढे, पाढ्यांमध्ये तुम्ही जर पाहिलं असेल तर एक पॅटर्न असतो की 2, 2 पाढा जर आपण घेतला तर 2, 2 टप्प्याने पुढे जाणाऱ्या संख्या म्हणजे 2 पाढा. तर हे पॅटर्न मुळात मुलांना लक्षात आले पाहिजेत, हा आकृतीबंध मुलांना लक्षात आला पाहिजे. आणि त्यासाठी आपण आपल्या बालवर्गातल्या मुलांना जो अभ्यास काल पाठवला होता की घरातील काही वस्तू त्यांच्या आकारानुसार लहान ते मोठा या क्रमाने लावा, हा अभ्यास बऱ्याच मुलांनी केलेला आहे. तर आता आपण एका आई आणि मुलीने पाठवलेला संवाद जो आहे या संदर्भातला तो ऐकणार आहोत. ओके. मम्मी, मी तुला मदत करू का? हो, जरा त्या 2 वाट्या देतेस का? हो, हे घे. आता हे बघ, ही मोठी वाटी, ही लहान वाटी आहे ना? हो. मग आता मला हे दाखव, आपल्या घरात अशाच सारख्या दिसणाऱ्या पण लहान आणि मोठ्या आकाराच्या वस्तू आहेत का? हो आहेत. ही बघ, ही मोठी कळशी, ही लहान कळशी, ही मोठी बादली, ही लहान बादली, ही मोठी बॉटल, ही लहान बॉटल, हा मोठा टेबल, हा लहान टेबल. शाबास, आता तुला लहान आणि मोठ्या आकाराच्या वस्तू तर समजल्या. आता मी तुला अजून एक गंमत दाखवते. गंमत? हो, ही बघ, माझ्याकडे गोल आकाराची 3 ताटं आहेत, पण ती वेगवेगळ्या साईजची आहेत. हे मोठे ताट, हे त्यापेक्षा लहान ताट, आणि हे त्यापेक्षा लहान ताट. आयुश्री, आता मला हे दाखव, अशा आपल्या घरात किंवा तुझ्या जवळ असलेल्या वस्तू. हा, ही मोठी पेन्सिल, ही त्यापेक्षा लहान पेन्सिल, ही त्यापेक्षा लहान पेन्सिल, हा मोठा चमचा, हा त्यापेक्षा लहान चमचा, हा त्यापेक्षा लहान चमचा. अरे वा, छान. तुला तर आज लहान आणि मोठा याच्यातला फरक सुद्धा समजला, आणि चहापेक्षा लहान आणि चहापेक्षा मोठा वस्तूही सांगता आल्या. शाबास. छान. म्हणजे घरातल्याच वस्तूंच्या मदतीने लहान ते मोठा अशा क्रमाने त्यांच्या आकारानुसार आपण वस्तू लावायला शिकतो. इथे लहान मोठा आकार तर आपण शिकतो, पण लहान ते मोठा हा क्रमही अगदी सहज शिकतो इकडे. हो रेश्मा, आणि ह्याला गणिताच्या भाषेमध्ये पॅटर्न म्हणजे मराठीमध्ये आपण त्याला आकृतीबंध म्हणतो, तो शिकू शकतो.
म्हणजे सुरुवातीला आपण क्रमाने गोष्टी लावायला शिकतो आणि मग पुढे हळूहळू त्याचा एक पॅटर्न तयार होतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण आपल्या तिसरी ते पाचवीच्या मुलांना जो काल अभ्यास पाठवला होता तो असाच होता की फूल कप फूल कप पुढे काय. किंवा दुसरं उदाहरण आपण त्यांना दिलं होतं की दोन चार सहा याच्या पुढे काय येणार, म्हणजे हा तर खरा बेचा पाढा आहे. तर अशा प्रकारचे आकृतीबंध मुलांनी ओळखायचे, ते पूर्ण करायचे आणि नवीन सुद्धा आकृतीबंध त्यांनी तयार करायचे. हा अभ्यास आपण काल तिसरी ते पाचवीच्या मुलांना पाठवला होता आणि म्हणून त्यांच्याच पैकी आपण आता बोलणार आहोत, श्रुती पारधी या इयत्ता तिसरीतल्या मुलीशी, जे आहे गाव अतांडे तांडा तालुका आणि जिल्हा धुळे इथली. तिच्याशी बोलणार आहोत आणि तिची आई सौ संध्याताई यांच्याशी सुद्धा आपण बोलणार आहोत आणि समजून घेणार आहोत की त्यांनी हा अभ्यास नेमका कसा केलाय. ओके. हॅलो. हॅलो संध्याताई, नमस्कार. साडेदहाच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार ताई, कशा आहात तुम्ही? व्यवस्थित, चांगले. अच्छा, श्रुतीचा अभ्यास तुम्ही घेता का? हो, मीच घेते. ओके. आणि तुमचं शिक्षण किती झालंय आम्हाला कळू शकेल? 12वी. ओके. आणि मग शाळेत असताना तुमचा आवडता विषय कोणता होता? माझा इंग्लिश. ओ ओके. म्हणजे श्रुतीला शिकवताना आता तुम्हाला मदतच होते. हो हो. वा छान. श्रुती अभ्यास करते का? आम्ही पाठवले. हो करते. हो हो, रोज करते. आणि तिला आवडतंय का अशा पद्धतीने अभ्यास करायला? हो आवडतं तिला पण. बर, मग श्रुतीशी आम्ही बोलू पण त्याआधी संध्याताई आम्हाला तुमच्याकडनं समजून घ्यायला आवडेल की श्रुतीमध्ये असलेला एखादा चांगला गुण जो तुम्हाला आवडतो. श्रुती म्हणजे असं नेहमी दुसऱ्यांना मदत करते, कोणी तिला काही काम सांगितलं तर ती ऐकते. अरे आमचा चांगला गुण आहे. वा छान. म्हणजे तुम्ही जो अभ्यास सांगताय तोही ती करत असेल. हो. खूप छान, मस्त. मग आम्ही श्रुतीशी बोलू का? हो हो, श्रुतीला देऊ का? हॅलो. हॅलो श्रुती. हाय. कशी आहे? बरी. अच्छा, तुम्ही कशी आहे? आम्ही पण छान. मस्त मस्त. श्रुती, तू शाळेबाहेरची शाळा हा रेडिओ कार्यक्रम ऐकते का? हो. कसा वाटतं तुला कार्यक्रम ऐकताना? चांगलं. अच्छा ओके. बर, मग तुला जो काल अभ्यास पाठवला होता आम्ही श्रुती, तो तू केलाय का? हो. बर, मग आकृतीबंध हा शब्द कळलाय का तुला? हो. बर, तर सांग बरं काय आकृतीबंध म्हणजे पॅटर्न तू तयार केले? त्रिकोण वर्तुळ, वर्तुळ त्रिकोण, त्रिकोण वर्तुळ, वर्तुळ त्रिकोण, वर्तुळ. अच्छा छान. समजा आपल्याला अंकांचा पॅटर्न तयार करायचा असेल आकृतीबंध, तर तो कसा होईल? बरं, दोन, दोनच्या पुढे चार, मग काय येईल? याच्या पुढे आठ येणार. अच्छा, अभ्यास पाठवताना एक उदाहरण दिलं होतं, फूल कप, फूल कप कप, त्याच्यानंतर फूल कप. शाबास, छान, मस्त. हा अभ्यास करायला तुला मजा आली का? हो. अच्छा, आणि हे करायला असे आकृतीबंध पॅटर्न शोधायला तुला कोणी मदत केली? आईने. अच्छा, आईने मदत केली का? श्रुती, तुला कोणता विषय आवडतो बरं? मराठी. वा छान. आणि तुझ्या शाळेचं नाव सांग बरं आम्हाला पूर्ण. जिल्हा परिषद शाळा अंजळे तांडा. व्हेरी गुड. आणि तुमच्या शाळेमध्ये काय छान आहे? झाडे. अच्छा, झाडं आहेत का तुमच्या शाळेत? हो. वा, कोणी लावली आहेत ती झाड? मॅडमांनी. अच्छा बर. ओके. आणि तुम्ही त्याला पाणी घालता का पण? हो. वा, खूप छान, मस्त. श्रुती, तू आता तिसरीत गेली पण मोठं तुला काय बनायचंय? पोलीस. पोलीस का बरं? पोलीस का व्हायचंय तुला? देशाचं रक्षण. अच्छा. बरं,
तुला आता मराठी विषय आवडतो म्हणालीस, तर आम्हाला एखादी छानशी कविता म्हणून दाखवते. हो बोल बर. पुरा डोंगरावर भाडली तिच्या नांदीला गोनिया, अख्या रानात पांगली. पुर डोंगरावर भाडली रान गवताची फुल, तिच्या कानामध्ये डुल साईचा मोहर. गळ्यात गळसर अन्न टणटणी फुलली. पुर डोंगरावर भाडली. छान. कोणती कविता आहे ही? राणावेली. राणावेली कविता. वा, तुझ्या मराठीच्या पुस्तकातनं काढली आहेस ना? हो. वा छान. आणि मग तू कवितेला चाल पण खूप छान दिली का स्वती? थँक्यू. वेलकम. या कवितेचा अर्थ माहितीये का पण तुला? हो. सांग बरं. जंगलातले फुलं मुलीला आवडतात. अच्छा. खूप छान. मला पण आवडतं. अच्छा ओके. तुला पण अशी फुलं गोळा करायला आवडतात का? हो. वा खूप छान, मस्त. गुड गुड गुड. थँक्यू. बर, तुझ्याशी बोलून मजा आली आम्हाला. मला पण. अच्छा छान अभ्यास करत राहा श्रुती. शुभेच्छा तुला. हो. बर संध्याताई नमस्कार. नमस्कार सर. वा श्रुतीने गणिताचा अभ्यास तर छानच केला, पण स्मितीनजी तिने जी राणावेली कविता म्हणून दाखवली त्याचा अर्थही तिला माहिती होता. म्हणजे आपण काय वाचतो काय अभ्यास करतो त्याचा अर्थ माहिती असणं खूप गरजेचं असतं. त्या विषयात शिरणं, त्या खोलात जाणं खूप महत्वाचं असतं, नाही का? हो. आणि मगापासून आपण बोलतोय की प्रत्येक गोष्टीला एक पॅटर्न असतो आणि त्या पॅटर्न नुसार आपण गोष्टी करतो, समजून घेतो, तर आपल्याला प्रत्येक विषय आणखीन सखोल समजू शकतो. तसंच विषयाच्या खोलीबद्दल तू आता म्हणाली की सखोल जाऊन अभ्यास करणे, तर ह्या दोन्ही गोष्टींची सांगड घालून आपण आपल्या इयत्ता 6वी ते 8वीच्या मुलांना जो काल अभ्यास पाठवला होता की पृथ्वीच्या खोलात जा आणि त्यात असलेला पॅटर्न शोधून काढा, म्हणजे पृथ्वीचे अंतरंग दाखवणारे चित्र काढा आणि त्याच्या भागांना नावे द्या आणि त्याबद्दल माहिती लिहा. तर हा अभ्यास आपल्या 6वी ते 8वीच्या मुलांनी केला आहे. त्यांच्यापैकी निकिता मेश्राम हिने आपलं चित्र सुद्धा आम्हाला पाठवलं आहे. तर आता आपण तिच्याशी बोलूया. ती इयत्ता 8वीतली विद्यार्थिनी आहे आणि तिने हा अभ्यास केला आहे. ती राहणारी आहे गाव पालांदूर, तालुका लाखणी, जिल्हा भंडारा इथली. तर आपण आता तिच्याशी बोलून समजून घेऊया की तिने या पृथ्वीच्या अंतरंगाची माहिती नेमकी कशी गोळा केली आहे. हॅलो ताराचंदजी नमस्कार. शाळेबाहेरच्या शाळेमध्ये तुमचं स्वागत आहे. नमस्कार मॅडम, बोला. कसे आहात तुम्ही? ठीक आहे ना मॅडम. आणि निकिताचा अभ्यास कसा चालू आहे या लॉकडाऊन मध्ये? लॉकडाऊन मध्ये आता तिचा अभ्यास म्हणजे मोबाईलवर सर पाठवतात बस. हा. आणि मी व्हॉट्सअप वर तिला दाखवतो, मग तो युट्यूब वर ओपन होऊन सनेरी त्या निकिताकर मी मोबाईल देतो. बर. अच्छा. आणि तुम्ही घेता का तिचा अभ्यास? हो. छान. ओके. ताराचंदजी हा जो या पद्धतीने जो अभ्यास येतोय, म्हणजे यापूर्वी अशा पद्धतीने आपण कधी अभ्यास केलेला नाहीये. नेहमी आपण पुस्तक शाळा इतक्याच पुरता अभ्यास केलाय. आज आपण ह्या मोबाईलचा उपयोग आपल्या मुलांच्या शिकण्यामध्ये करतो आहे, तर त्याबद्दल तुमचं काय मत आहे? मत म्हणजे काय नाही सर, आता लॉकडाऊन असल्यामुळे मुलीचा अभ्यास पण होतो मोबाईलवर. बरोबर, नाही का? आणि व्हॉट्सअप वर ते केव्हाही पाठवतात, परंतु मी कामधंद्याला जात असल्यामुळे टाइम काढला येतो आणि निखिल तिला बोलावतो जवळ आपल्या आणि तिला सांगतो बेटा तुझ्या मोबाईल माझ्या व्हॉट्सअप वर तुझ्या सरांनी काय पाठवला बघ. मग मी तिला युट्यूब वर नेट चालू करून युट्यूब वर व्हॉट्सअप ओपन करून देतो, मग ते बघते आणि तिथून अभ्यास करते. वा छान. ही एक नवीन पद्धत आहे अभ्यास करण्याची जी आता लॉकडाऊन मुळे विकसित झाली आहे. बर. आणि ताराचंदजी तुम्ही काय काम करता? मी मजुरीचं काम करतो. मासोळी पकडायला जातो. वा छान. चालेल, मग
मग आम्ही निकिताशी बोलू शकतो का? हो सर. नमस्ते. नमस्ते निकिता. नमस्ते. कशी आहे? छान आहे. आणि तू शाळेबाहेरची शाळा हा रेडिओ कार्यक्रम ऐकतेस का? हो. कसा वाटतो तुला हा कार्यक्रम? चांगला वाटला. काय आहे त्याच्यात चांगलं चांगलं? शाळेविषयी आपल्याला काही माहिती मिळते आणि आपला विकास पण होते. बर ठीक आहे. आणि इतर मुलांशी जे आम्ही गप्पा मारतो 6वी ते 8वीच्या मुलांशी, त्या ऐकताना तुला कसं वाटत? चांगलं वाटलं. बर ओके. अच्छा तू अभ्यास केलाय? कारण तुझा तू पाठवलेलं जे चित्र आहे पृथ्वीच्या अंतरंगाचं जे चित्र तू काढलंय ते आमच्यापर्यंत पोहोचलंय. तुला आश्चर्य वाटलं का? नाही. अच्छा बर. तुझ्या शिक्षकांना तू पाठवलं असशील ना? हो. बर मग त्या चित्राबद्दल थोडीशी माहिती सांग बरं. काय काय आहे तुझ्या त्या चित्रामध्ये? माझ्या चित्रामध्ये एक भूकवच आहे, त्यावरण, गाभा. ओके. त्यांच्याबद्दल मी थोडीशी माहिती सांगते. भूकवचाची सरासरी जाडी 30 ते 35 किलोमीटर असते. खंडीय कवच कवच सिल्का व अल्युमिनियम यापासून बनलेला असतो. आणि खंडीय कवचाची सरासरी जाडी 30 किलोमीटर असते. बर. आणि खंडीय कवचामध्ये प्रामुख्याने ग्रॅनाइट खडक आढळतो. महासागर कवच मध्ये सिल्का व अल्युमिनियम यापासून बनलेला असतो. आणि महासागरीय कवचाची सरासरी जाडी 7 ते 10 किलोमीटर असते. महासागरीय कवचामध्ये जास्त प्रमाणात बेसॉल्ट व ग्रॅबो हे खडक आढळतात. 42 किलोमीटर खोलीनंतर प्रावरण सुरू होतो. उच्च प्रावरणामध्ये भूकंपाचे केंद्र प्रामुख्याने आढळतात. आणि गाभा 2900 किलोमीटर खोलीनंतर खोलीच्या खाली गाभ्याचा भाग सुरू होतो. अच्छा. बाह्य गाभा 2900 किलोमीटर ते 551 किलोमीटर खोलीपर्यंत आढळतो. अंतर्गत गाभा 5150 किलोमीटर पासून ते 6371 किलोमीटर पर्यंत आढळतो. ही माहिती तू कशी गोळा केली? पुस्तकीतून. अच्छा. तुमच्या 8वीच्या पुस्तकामध्ये याबद्दल माहिती आहे ना? हो. बरोबर. ही जी सगळी तू माहिती गोळा केली आहे पृथ्वीच्या अंतरंगातली, त्याचं चित्र तू छान काढलंयस, पाठवलंय. हो. ते कसं काढलंस? केलपट्टीने. अच्छा. आणि ते तू छान रंगवलंय, गाभा एकदम लाल रंगाने भडक करून ठेवलाय. ते माझ्याकडे कंपोज पेटी आहे आणि रंगला पण आहे, त्याच्याने मी रंगवले. वा खूप छान. अभ्यास करताना मजा आली का? हो. तुला तुझ्या आवडीचा विषय कोणता? माझ्या आवडीचा विषय सगळेच आहेत. अच्छा. बरं. मग तुला कुठल्या विषयात जास्त मार्क मिळतात? मॅथ. रेश्माताईंच्या आवडीचा विषय आहे तो. बरं. आई मग तुला आता मॅथ आवडतं म्हणते, मग तुला मोठं झाल्यावर काय बनायचंय? मोठं झाल्यानंतर आहे टीचर. अरे वा. हो. का बरं टीचर का व्हायचंय? कारण मुलं इकडे तिकडे हिंडतात, त्यांना मी शिकवून सणारी लौकिक करणार आहे. अरे वा. हो. तुझा टार्गेट एकदम पक्का आहे निकिता. गुड. तू आता शाळेमध्ये जाऊ शकत नाहीये, तर त्याबद्दल तुझं काय मत आहे? चांगलं नाही वाटत, आठवण येते शाळेची. बरोबर. करेक्ट. अच्छा मग मला सांग की अजून काही दिवस शाळा जर अशीच बंद राहिली तर आपण हा जो अभ्यास करतोय अशाच पद्धतीने आपण अभ्यास करत राहिलो तर काय वाटतं तुला? जर आपण अशाच प्रकारे अभ्यास करत राहिलो तर आपण
जे समोर परीक्षा येईल त्यामध्ये आपण भाग पण घेऊ शकतो आणि आपला पहिला नंबर किंवा असं काही लौकिक घेऊन आपलं नाव घेऊन रोशन होऊ शकतो. अरे बरोबर. म्हणून अभ्यास आपण करत राहिलाच पाहिजे नाही का. हो. जरी शाळा बंद असल्या तरी. हो. निकिता तुला कार्यक्रम ऐकताना असं कधी वाटलं होतं का की तुला सुद्धा असा कॉल येईल अभ्यासासाठी विचारायला गप्पा मारायला. नाही. ओ पण आता आलाय तुला कॉल. हो. मग कसं वाटतंय. उत्सुकता वाटत आहे की मला तसं कसं आला म्हणून. आश्चर्य वाटत. आश्चर्य वाटतंय का. आता तुझ्या मित्रमैत्रिणी सुद्धा हा आवाज ऐकणार आहेत. हो. मग तू त्यांना काही संदेश देऊ इच्छितेस का काही मेसेज तुझ्याकडून. मी त्यांना सांगेन मी घरी अभ्यास करते म्हणून मी या शाळेबाहेरच्या शाळेत अशी भाग घेऊ शकलो. जर तुम्ही असा अभ्यास करत राहाल तर तुम्ही शाळेबाहेरच्या शाळेत असे माझ्या वाणी तुम्ही पण कल्पना करू शकाल. खरंच आहे. आणि जर जे जे अभ्यास करतायत हा अभ्यास पोहोचतोय त्या सर्व मुलांपर्यंत आम्ही पोहोचण्याचा प्रयत्न करतोय. छान तुझ्याशी बोलून खूप मजा आली. मला पण. बर ओके. थँक्यू. बर बाय. वेलकम. बाय बाय. बाय. वा अगदी योग्य आणि अचूक माहिती मिळवली निकिताने आणि उत्तम सादरीकरण केलं. वा गुड. नितीन जर सादरीकरणावर आठवलं आपल्या वाचन स्पर्धेचं काय झालं. तर मुलांनो तुमच्याकडून येणारा वाचन स्पर्धेचा प्रतिसाद सुद्धा खूप चांगला आहे. खूप साऱ्या मुलांनी वाचन स्पर्धेमध्ये आम्हाला त्यांचे रेकॉर्डिंग पाठवले आहेत. त्यांच्याच पैकी आज आपण ऐकणार आहोत संजीवनी राधेशा या मुलीने पाठवलेली तिची रेकॉर्डिंग. ती आहे राहणारी गाव महालगाव तालुका तुमसर जिल्हा भंडारा इथली. तर ऐकूया तिने हा धडा कसा वाटलाय. माझे पूर्ण नाव संजीवनी राधेशम चिबनकर वर्ग सातवा वर्ग शिक्षिका तो म्हणजे सिद्धार्थ नंदेश्वर फार दुसरा स्वप्न विकणारा माणूस पाठाचे लेखक अशोक कोतवाल. माणसाला स्वप्न बघता आली पाहिजेत. नुसतीच बघता आली पाहिजेत असं नाही तर ती पूर्ण कशी होईल याचा विचार करता आला पाहिजे असं आपणच नाही तर आपल्यापेक्षा श्रेष्ठ सगळेच लोक म्हणत असतात. आता स्वप्न हे निर्माण करावे लागतात ते उत्पन्न होतात हे आपल्याला माहित नाही. स्वप्नाविषयी लोक काय काय बोलतात. कुणी कुणी तर स्वप्नांना भलतच तुच्छ लेखतात. भलती सलती स्वप्न पाहू नकोस असं सल्लाही देतात. माझं तर म्हणणं असं आहे जरा स्वप्न बघता येत नाही तर माणूसच नाही. जे स्वप्न आपल्याला समृद्ध करत तेच बघण्यासाठी संवेदनशील मनाव असावं लागतं. ज्यांच्याकडे असं तीव्र संवेदनशील मन असत ती माणसं आपल्याला स्वप्नपूर्तीसाठी वाटेल ते करतात. इतरांपासून आपल्याला वेगळं करतात. स्वतः काहीतरी आदर्श बनून ते वावरतात नाहीतर इतरांना आदर्श बनवतात. पण संवेदनशीलतेचा अभाव असणारी माणसं अंधार तरीच तरंगत राहतात. नाधड इकडे नाधड तिकडे अशीच त्यांची अवस्था असते. लोक तिला स्वप्नाळू वृत्ती म्हणत असावेत. धडपडी शिवाय ही स्वप्नाळू वृत्ती तशीच घातकच नाही का. बालपणी आम्हाला स्वप्नांचा खरा अर्थही काही कळत नव्हता पण स्वप्न या शब्दाशी आमचा परिचय झाला होता. रात्री झोपलं म्हणजे आपल्याला जे झोपेत दिसत ते स्वप्न खरं नसतं आणि ते खरं नसतं असं आम्हाला माहीत झालं होतं. त्या लहानपणी कोण एका गावाकडून एक स्वप्न विकणारा माणूस घोड्यावर बसून आमच्या गावाकडे यायचा. त्याच्या घोड्याचा टबडक टबडक आवाज झाला की आम्ही आवाजाच्या दिशेने धावत जायचो. आमचं आकर्षण घोडा बघण हे असायचं पण घोड्यासोबत मिशीतल्या मिशीत असणाऱ्या त्या माणसाला हे बघण व्हायचं. तलम रेशमी धोतर त्यावर जरी तसाच जरीचा सैलसर कुडता डोक्यावर लाल पांढरा फेट डोळ्यावर चष्मा पाय चामडीची बूट गवर रंगाच्या
चुपकेदार मिश्या असलेला हा माणूस तसाच डिप्पाड या स्वप्न विकणाऱ्या माणसाची आम्हाला गंमतच वाटायची. शिवाय कुतूलपणा त्यांना घोड्याच्या पाठीवर ठेवलेले मखमली कापड्यातील गोठ्याकडे आम्ही कुतूलना बघायचो. अरे वा छान वाचलेलं संजीवनीने. हो आवडलं मुलांनो हे वाचन. तर मुलांनो तुम्हीही तुमचे वाचन केलेले व्हिडिओ आम्हाला नक्की पाठवा 9167132904 या क्रमांकावर. सोना आईला मदत करते. सोनाची आई साडीवर ठशाने छपाई करत होती. सोना म्हणाली, आई मी देखील छपाई करणार. आईनं सोनाला कापड आणि रंग दिला. छपाईचं कापड रंग यांनी खोली भरून गेली होती. आई म्हणाली, सोना तू बाहेर बसून छपाई करशील का? माझ्या छपाईचा आवाज लक्षपूर्वक ऐक. सोना बाहेर येऊन बसली. जेव्हा आईच्या खोलीत शांतता असे तेव्हा आई ठशाला व्यवस्थित रंग लावते हे सोनाच्या लक्षात येई. तेव्हा तीही ठशाला रंग लावित असे. जेव्हा ठप असा आवाज येई तेव्हा सोनाही आपला ठसा कापडावर उमटवत असे. शांतता ठप, शांतता ठप. आई आणि सोना बरोबरच काम करू लागल्या. पण मधूनच एक बारीक आवाज येई, छन छन छन. तो आवाज ऐकून सोना हसू लागे. थोड्या वेळानं आईनं आवाज दिला, सोना तू माझ्या किल्ल्या पाहिल्यास का? मला कुठे सापडतच नाहीयेत. सोना आईच्या जवळ गेली. तिनं आईच्या कमरेला पकडलं. हे काय सोना? आई वैतागली, मला कपाटातून रंग काढायचे आहेत, किल्ल्या शोध. सोनानं आईच्या कमरेला खोचलेली ओढणी बाहेर काढली. छन छन. ओढणीला बांधलेल्या किल्ल्यांचा आवाज झाला, छुन छुन. अरे तू कसं काय ओळखलंस? आई आश्चर्यचकित झाली. आई मी नीट ऐकत होते. सोना हसली. शांतता ठप छन, शांतता ठप छन. आई कौतुकानं म्हणाली, हुशार माझी सोनाती. दोस्तो पृथ्वीच्या भूगर्भात केवढी विशालता आहे नाही. या पृथ्वीच्या अंतरंगात काय काय दडलंय तसंच काहीच मानवी मनाचं सुद्धा आहे. आपल्या मनाला पोषक विचार मिळतात ते निरनिराळ्या विषयांमधून. आणि म्हणूनच कोणत्याही विषयाचा खोलवर अभ्यास करा. निव्वळ पास व्हायचं मिळवायचे म्हणून वाचू नका, तो विषय एन्जॉय करा.
मग बघा अभ्यास तसा अगदी इझी वाटतो. आता मात्र आम्ही आपला निरोप घेतोय, भेटूया पुढल्या भागात, तोपर्यंत बाय बाय. नमस्कार.